नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. कुमटा होळेगद्दे टोल नाक्यार बेकायदेशीर गोरू व्हरतना वाहनासकट एक आरोपीक ताब्यात, 3 जण फरार. कारवार कंटेनर लॉरीत 21 बेकायदेशीर गोरवां हिंसात्मक रितीन व्हरतना कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या होळेगद्दे टोल गेटीर पोलिसांन धाड घालून एक आरोपीक ताब्यात घेवंक यश मेळिल्ले. 21 बेकायदेशीर गोरवांक एक कंटेनरात भरून कलगटगीच्यान केरळ राज्यात वयची बित्त बातमी पोलिसांक मेळतरेत. या बातम्या आधाराचेर कुमटा होळेगद्दे टोलगेटार वाहन तपासणी करून हिंसात्मक रितीन वाहनात भरिल्ली कसलीच परवानगी ना आसतना व्हरची 21 गोरवां व्हरतल्या कासरगोड निवासी जैनुद्दीन जक्री या नावाच्या व्यक्तीक अटक करून जनावरांक रक्षण केले. कंटेनर चालक शाहीद, क्लिनर मुकरू आणि एकटो हेमी फरार झाले. वाहनात आशिल्ल्या 4 आरोपीक पैकी 3 जण फरार झाले. कंटेनर वाहन जप्त करून या प्रकरणाची दाखल कुमटा पोलीस ठाण्यात झाला. प्रकरणाची चौकशी सुरू असून रक्षण केलेल्या 21 गोरवांक गोशाळेत व्यवस्था केला असे प्रसार माध्यमांक कळयला. कारवारच्या काळी न्हंयच्या देगेर किन्नर ग्रामात कांदळाची झाडां नाटून मनयलो विश्व परिसर दीस. कारवार रान खात्याच्या करावळी आणि मरीन इकोसिस्टम घटका वतीन काळी न्हंयच्या देगेर कारवारच्या किन्नर ग्रामात विविध जातीची कांदळा मुळां आणि कांदळाचे रोपे नाटून विनूतन असो आगळ्या वेगळ्या पद्धतीन विश्व परिसर दीस साजरो केलो. कारवार अरण्य खात्याचे उप अरण्य संरक्षण अधिकारी रविशंकर सी हेमी कांदळा परिसर व्यवस्थेचे महत्व आणि 2024 सालाचो विश्व परिसर दिसाचे ध्येय भूमी पुनर्स्थापना, भूमी पुनर्भूमीकरण तसेच भूमीची दुष्काळ स्थिती बद्दल माहिती दिली. या कार्यक्रमात स्थानिक विविध जातीची कांदळाची मुळां आणि रोपे प्रदर्शनात दवरिले आणि कांदळाचे रोपे नाटचे प्रात्यक्षिक दाखवून ते नाटले. या वेळार भारतीय नौसेनेचे वज्रकोशाचे सीओ कॅप्टन रविकुमार सिंग, अरण्य महाविद्यालयाचे प्राध्यापक रमेश राठोड, वलय अरण्याधिकारी गजानन नाईक, भव्या नाईक, उपवलय अरण्याधिकारी प्रकाश यरगट्टी, चंद्रशेखर कट्टीमनी, राजेश नाईक, मल्लिकार्जुन भंडारी, नौकादळाचे कर्मचारी, विद्यार्थी आणि इतर उपस्थित आशिल्ले. सहाय्यक अरण्य संरक्षण अधिकारी जयेश केसी हेमी स्वागत केले. वलय अरण्याधिकारी प्रमोद बी हेमी वंदनार्पण केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266598. मोबाईल नंबर 9480789670.